संतांनी लिहून ठेवलं ते खरंच म्हणायचं. ये दुनिया ये मैफिल इस खानदानी माणूस की काम कीच नाही. अरे तर आपली स्वतःचीच पोरगी आपली नाही, तर यांच्या मिंच्यांची काय बात. कल्याणी हा कुठे काय कुठे काढ काढ बॅग काढ. काय काय विचार बस काढ. कपडे भरा चला चला. हम बाबाईच पावली म्हणायची. आता आपण आपल्या घरला जायचं. हाव मग मला आधीच सांगायचं की मी समधी पॅकिंग करून ठेवली असती. आता आमचंच पॅकिंग करा आणि सोडा आपण चंगेत. समधी पॅकिंग करून ठेवली असती. असला अभद्र कशा पाय बोलताय. कशा पाय कशा पाय. तुझ्या पायी तुझ्याशी गाठ बसली ना माझी बाई. हा म्हणून तर ही मसनी वेळ आली आमच्यावर. पण आता काय, आता काय प्रॉब्लेम नाही. आता आता एकदम मोकळेच व्हाल तुम्ही. हा राहा तुम्ही इथे तुमच्या लाडक्या लेकीच्या घरी कुटके मोडत आम्ही चाललो. थांबा. मला एकटीला सोडून कुठं जाणार आहे तुम्ही. आम्ही कुठं बी जाऊ कुठं बी जाऊ. आम्ही त्याला काय घ्यायला जाऊ. आम्ही काशीला जाऊ उत्तर नाहीतर दक्षिणे जाऊ आम्ही रामेश्वरला. हा इथनं बाहेर पडू. पण इथनं बाहेर पडू ते अलख निरंजन करत किंवा बम बम बोले करत जाऊ आम्ही कैलासावरती राग फासून. हा 12 वर्षाने आम्ही तुमच्या दारात आल्यावरती आम्हाला फिट वाढा हो माय. हा आजी माणूस की म्हणून. हो कशाला असलं काय तर मंगाळ बोलताय. शोकानं ग कल्याणी शोकानं. हा दुसरा ऑप्शनच नाही आमच्या पुढे कसला. आता संन्यासच घ्यावं लागणार. बर लेट होतं आम्हाला आम्हाला निघावं लागेल. हा भेटू 12 वर्षांनी जगलो वाचलो तर नाशिकला कुंभमेळ्या. हा येऊ का चल. केली तुमची सोय केलेली आहे. 750 एकराचं डोंगर तुमच्यासाठीच ठेवलाय. निकाल लागले की तुमच्यासाठीच आहे. तिथे आमचा निकाल लागलाय. फार पुरी पुरा पुरा वाट लागली. आम्ही फार आउट म्हणजे आउट चालू आहे. कशा पाई टोकाच टोकाच्याच घटना घडल्या म्हणून बोलतोय ना. इतरांची लेकर बघा काय काय करतात आपल्या आई बापासाठी. हा कोण तो गोष्टीतला. हा तो आपल्या मम्मी डॅडीला घेऊन निघाला होता त्याला जो कोण श्रावण बाळ. हा श्रावण बाळ बघा. हा कशी आई बापासाठी श्रावण बाळासारखे सेवा करतात. हा वणवण करतात त्यांच्यासाठी उपास तपास करतात. पण आपल्या इथं आपल्या इथं बघा ना पुढची पोरगी असून काय उपयोगी. जिला आम्ही तळ हा त्याच्या फोडावानी जपलं एवढं मोठं घर मिळवून दिलं तिला एक छोटंसं काम सांगितलं ते तर तोंडावर नाही म्हणाली ती आम्हाला. काय उपयोगी मग आमच्या जगण्याचा सगळा मान मरातप सोडून इतर राहण्याचा. कसलं काम. बस बस की फॉर्म या फॉर्मवर एक सिंपलशी सही पाहिजे होती साध्या पेनाने रक्तानं पण नाही. तर तुमची ती आडगी पोरगी आम्हाला नाही म्हटली. या पंजाबरावला नाही म्हणाली. आजवर कुणी असं केलं नव्हतं. पण त्याची स्वतःची ओन डॉटर त्याला नाही म्हणते. पर संजय असं का करल. ते महत्वाचं नाही. याच्यावरची सही महत्वाची. कळलं का मालकीन तुम्हाला सांगतो काय बी करा. संजय समोर पदर पसरा रडा पडा तुमचा हातखंडा येतो ते करा. तुझे कान पकडा जमल्यास पाय पकडा. पण तिला कन्व्हिन्स मारायला सांगा जावी वापरून आणि ह्याच्यावर सही करा. ह्यात एक काम करा तुम्हीच कन्व्हिन्स मारा. हा आणि सही या. मजीद सावळ बापूंची सही पाहिजे. हे जा हो मी कसं करणार. नाही नाही हे काय बरोबर नाही. बघा मला नाही जमायचं.
जमवावं लागल, स्वतःच्या कुकवासाठी जमवावंच लागल. या फॉर्मवर छोटीशी सही आणायची जावई बापूंची, ॲज अर्ली ॲज पॉसिबल. आलं का ध्यानात? चला कामाला लागा. संजीवनी, काय झालं? डोकं धरून का बसला होता तुम्ही? सॉरी. संजीवनी, प्रत्येक शब्दाची किंमत असते बरे का? तो शब्द पुन्हा पुन्हा वापरला की त्या शब्दाची किंमत कमी होते. आम्ही काही बोललो तरी तुम्ही म्हणता सॉरी, कशासाठी? आम्ही सरळ समजेल असा प्रश्न विचारला तुम्हाला, तुम्ही इथं डोकं धरून का बसल्या होतं? ते म्हणजे तुमचं डोकं दुखतंय का? हा हा, थोडंसं डोकं धरलं होतं, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, होईल बघा थोड्या वेळात बरं. तुम्ही गोळी घेतली का? नाही आओ, पण इतकी वेळ झाली नाही ना, वाटेल मला बरं थोड्या वेळात. तुम्ही आमच्या बरोबर खोलीत या, आम्ही देतो गोळी तुम्हाला. चला. खाल्लायत ना काही सकाळी? हरकत नाही, आता जाऊन खाऊन या. एक मिनिट संजीवनी, तुमचं डोकं नक्की कशामुळे दुखतंय? म्हणजे डोळे जळजळतात का तुमचे? दिसायला काही प्रॉब्लेम आहे बाहेरचं जवळचं? नाही. काय होतं, कधी कधी आपल्या डोळ्यांचा नंबर वाढतो तेव्हा डोकं दुखतं, आणि आपण वेगळे इलाज करतो. तुम्हाला सर्दी वगैरे नाही ना? सासूबाई, तुम्ही एवढं मायने विचारताय त्याच्याबद्दल थँक्यू, पण खरं सांगू का, माझं डोकं नाही दुखत आहे. मग तुम्ही गोळी कशाला घेतली? तुम्ही म्हणलं म्हणून. अहो मग सांगायचं की, एरवी तुम्ही घरामध्ये नको तिथे नको तेवढं बोलत असता. हा, आवाज येत असतो आम्हाला. मग आता तोंड उघडून बोलायचं की? सॉरी. म्हणालात तुम्ही सॉरी, बर ते जाऊ दे. तुम्ही आशा का बसल्या होता तिकडे? रणजितरावांबरोबर काही तुमचं? नाही नाही, तसं काही बी नाही. ते साजरी त्याची आठवणीत होती जरा. अच्छा अच्छा, तुमच्या मोठ्या भगिनी. कितवा महिना आहे त्यांना आता? सातवा संपलं. किती वर्ष झाली लग्नाला? सहा. सहा? बराच वेळ घेतला त्यांनी. हा म्हणजे ते आमच्या दाजींचं प्लॅनिंगच तसं होतं ना. नाही म्हणजे कसं, आधी पहिली नोकरीचं वगैरे सगळं सेट व्हायला पाहिजे, आणि मग हे सगळं प्लॅनिंग वगैरे. चांगली गोष्ट आहे, सेट होणं चांगली गोष्ट आहे. म्हणजे येणाऱ्या कुलदीपकासाठी अशी तयारी करणं मस्त आहे. चांगलं आहे, पण तुम्हाला अशी काळजी करण्याचं काही कारण नाही संजीवनी. काय, ढाले पाटलांच्या पुढच्या 14 पिढ्या आजच सेटल्ड आहेत काय? आमच्या जुन्या स्नेही आहेत राजलक्ष्मी सर देशमुख मुगळीच्या. परवा आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो त्यांचं अभिनंदन करायला. त्यांना नातू झालाय. सासूबाई मी येऊ का? नाही गोळी घेतली ना तर? का बरं, तुम्हाला थोडी कळ सोसवणार नाही का? आम्ही बोलतोय की बोल. बसा बसा. ते पानबुंदाच्या त्या केसचं काय स्टेटस आहे? फार पुढे काय तपास लागत नाहीये,
पण आम्ही खूप बारीक लक्ष ठेवून आहोत. पण संशयास्पद वाटेल असं काही सापडलं नाही अजून. मेन म्हणजे तो चोर सापडायचा बाकी आहे. आपण सापडेल. तुला माहिती कानून के हात लंबे होते. नाही म्हणजे आयडेंटिटी जर आता तिथे राहायला गेले तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही यायचा ना. संजू पुन्हा तोच प्रश्न. मला एक सांग, मामी आणि मामांचं इथे राहण्यापासून तुला काही प्रॉब्लेम आहे का? नाही, कारण हे तू तीनदा विचारलंयस. आय होप एव्हरीथिंग इज ऑल राईट. त्या दोघांना काही त्रास होतोय का इथे? आईसाहेब काही बोललेत का? अहो नाही, अजिबात नाही, त्या काही नाही बोलल्या. मग राजेशची वहिनी? वा, संजूच्या वेळी चांगला उद्धार चाललाय आमचा. अहो नाही वहिनी साहेब, तुम्ही नका लोड घेऊ. धाकट्या जाऊ बाई, नका लोड घेऊ तुम्ही. हे असलं ऐकून घ्यायची सवय असोय आम्हाला. कसे त्या भोळ्या शंकराने एकदाच विष प्यालो होतो. आम्ही रोज विष पितो या घरात, रोज. आता आम्ही किती आपलं मानलं तरी समोरच्याला तसं वाटलं पाहिजे ना. आता तुमच्या आमच्या तारच जुळत नाहीत, मग मधुर स्वरांच्या अपेक्षा तरी कशा ठेवायच्या घरच्यांकडनं? राहू द्या, ही परकेपणाची भावना आमच्या नशिबीच लिहिली आहे कायमची. तुमचं चालू द्या, बोलू बोलू चालू द्या. डॅडी, दुसरा ऑप्शनच नाही का? मला माहिती आहे आमच्या मुलीला त्रास होतोय तुला. ऍज अ जेंटलमन म्हणून कळते ग इथं. आहो पण मध्ये मध्ये बोलू नकोस. डॅडी बोलतोय, ऐक की जरा नीट. आता शेवटचा त्रास देणार आहे मी तुला, शेवटचाच. याच्या पुढं माहिती आहे ना, हे खानदानी माणसाचं खानदानी प्रॉमिस आहे बघ. डॅडी मला ना तुम्ही त्या सहीचं सोडून बाकी काही सांगा, कुठल्या पण विषयावर बोला, कारण हे त्या फॉर्मवर सही करणार नाही, कारण ते कायद्याने गुन्हा आहे. आणि आता वर्ण देवांना येऊन जरी मला सांगितलं ना तरी मी यांना कायदा मोडायला सांगणार नाही, म्हणजे नाही. मी ओळखू नये, ओळखू नये. पटलंय आपल्याला? परफेक्ट, 100% करेक्ट. रणजित रावांसारखं प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ, कायद्याचं रक्षण करणारा माणूस या कागदावर सही करणार नाहीच. पटलंय आपल्याला? आणि म्हणूनच हा कागद आणि हा पेन याच्यावर रणजित रावांची सही तू करायचीस. काय झालं, मला का बोलिवले इथं? थांब, सांग सगळं सांग. मार सई, रणजित रावांची सई मार तूच. डॅडी हो, एकच गोष्ट कितींद सांगायची तुम्हाला. हा नाही नाही, तुम्हाला आणि तुमच्या लेकीची तुम्ही रॉंग लाईन पकडली आहे. तुम्ही सोडा बरं हे सगळं. वृत्तीवरची पोरगी हा मला ज्ञान शिकवण बघितलं का कल्याण? हो मग काय खोटं बोलती ती, बरोबरच बोलती की. तुम्ही ऐका जरा माझ, मी काय म्हणते. मध्ये मध्ये बोलू नकोस. मी बोलतोय ना आता, मध्ये बोलू नकोस. अंबाबाई ज्योतिबा राया, अजून काय काय बघायला लावणार आहेस रे तू या पुण्यवान आत्म्याला? संजय, तुझ्या डॅडीला दुसरा ऑप्शन नाही.
मला माहिती आहे ग, रणजितराव अत्यंत प्रामाणिक आहेत, अमुक आहेत, धमुक आहेत. मग हा विषय थांबवा. मध्ये मध्ये नको ना बोलू पोरी. लिंक तुटते ग, लिंक तुटते. कुठं होत? हा कसे प्रामाणिकपणा हा फक्त पैसेवाल्यांचं धार्जिणी. जिथं पैसा तिथं प्रामाणिकपणा. अरे ह्याच्या आधी आम्ही खंडी खंडी दाखवली ना ऑनेस्टी अख्याच्या कला. तुझा हा डॅडी हाडाचा खानदानी आहे. हा सगळे रीती रिवाज परंपरा जागच्या जागी आहेत. फक्त पैसा नाही का आज या करंट घडीला तुझ्या बापाचं घोड पेंडीपासून तरसतंय. काल पैसा होता, आज नाही. पण उद्या, उद्या नक्की येणार. हा नक्की येणार. आपल्या खानदानी डोंगराचा एकदा का निकाल लागला तर 1760 सामान एकट्टी विकत घेईन मी. हा तर अख्खी दुनिया बी डोळ फाडून बघल या पंजाबरावाचा प्रामाणिकपणा आणि सचोटी. पण आता ह्या दोन्ही गोष्टी परवडणाऱ्या नाही ग पोरी. का घरानं लावतेस खर की सई आणि वय मोकळी. डॅडी ती सई अग तो झगड्या जीवावर उठला नसताना तर ह्या सामानचा मॅटर बी झाला नसता. संजय अग बोलून बोलून घशाला कोरड पडली ग. पण तुझ्या हृदयाला साधा पाजर फुटला नाही. काही हरकत नाही, ते जाऊ दे सगळं. तू सही मार आणि मोकळ कर बाई. मी सही करणार नाही, नाही करणार. फायनल? हा फायनल, नाही करणार. म्हणजे फायनल तू सही करणार नाही. पांढऱ्या कपाळ्याची सवय कर जरा. हे बघ संजय कशी दिसते तुझी आई. पण सोडा तिला. अगं मला माझ्या जीवाची फिकर नाही ग. पण तुझ्या आईसाठी तिच्या कुकवासाठी रिक्वेस्ट करत होतो ग मी तुला. बघ आता तूच ठर, तुला तुझ्या आईचं पांढर कपाळ बघायचं का कुक्कू वालं बघायचं. नवऱ्याची तत्व जपायची का डॅडीचं जीव. सॉरी म्हणण्यासारखं तू काही वाकलीस का? नाही, म्हणजे मी मगाशी सासूबाईंसमोर उगाच एवढी चबरचबर बोलली. मी असं आगाऊ पण नव्हतं बोलायला पाहिजे. संजू अगं नवरा बायको मध्ये हे सगळं नॉर्मल असावं बहुधा. हे बघ मला ते काही खुपलेलं नाहीये किंवा त्याबद्दल मी रागावलोही नाहीये. हा पण मला राग आला हे नक्की.
आणि तो कशामुळे तुला माहिती आहे? चल येतो मी. संजू, आईसाहेब म्हणाल्या कायद्याने तू सज्ञान आहेस, ते सज्ञान पण तुझ्या वागण्यातही दिसू दे. शंका येते कधी कधी, संजू प्लीज टेक सम रेस्ट. संजू अगं विश्रांती घे, आणि आज कामं केली नाही तर आबाळ कोसळणार नाहीये. ओके प्लीज. सामंत बोलतोय. ओ रत्नाकर सामंत, हा तुम्ही तर रॉकेट घेऊनच मागे लागला राव. अहो आपांच्या राव खानदानी माणूस आहे, जान जाय पर शब्द नाही जाय. हा अहो तुमचं काम होणार डेफिनेटली. हा ठेवू का मग फोन? फालतू बडबड नकोय. काय तुमची मुदत संपली आहे, मला माझे 50,000 पाहिजेत बस. हा आपण टोकन होत ना, टोकनची कधी वापसी असती होय? टोकन काम करणाऱ्या माणसासाठी असतं. तुमच्यासारख्या बोलघेवड्या बिनकामाच्या खोट्या दीडदमडीच्या माणसासाठी नाही. ए रत्नाकर सामंत, थोबाट सांभाळून बोला. ए आवाज नकोय. आतापर्यंत तुझ्याशी नीट बोललो वागलो याचं कारण तू ACP रणजित ढाले पाटील यांचा सासरा आहेस, नाहीतर तुझ्यासारख्या माणसाला माझी गाडी पुसायला सुद्धा ठेवणार नाही. ए बघ बऱ्या बोलाना माझे पैसे परत कर, नाहीतर तुझी चामडी लोळून माझे पैसे वसूल करेन मी. हा ते हा सामंत साहेब, नाही जरा रेंजचा प्रॉब्लेम होता त्यामुळे ऐकू नाही आलं, जरा रिपीट मारतं का? पंजाबराव तुझे जावे असतील ACP, मला त्याची अजिबात पर्वा नाही. मला माझ्या पैशांशी मतलब आहे, काम होणार नसेल तुझ्याकडून तर मला माझे पैसे परत कर, नाहीतर परिणाम गंभीर होतील. हा सामंत साहेब, ऐकलं आम्ही, आमच्या चारिकानांनी ऐकलं ऐकलं ना, तत्काळ व्यवस्था करतो बघा त्याची. कधी? अर्जंट मध्ये, त्याच्याच मागे लागतो ना. ठेव फोन. ऐकलंच ना पोरी? संजीव तुला तुझा बाप लायर वाटतो, खटारडा वाटतो, या बोटावरची थुकी त्या बोटावर करणारा वाटतो, लोकांच्या कोपऱ्याला गुळ लावून त्यांच्याकडनं काम करून घेणारा वाटतो. पण जरा विचार कर, हे सगळं कशासाठी करतोय? हा पंजाबराव सरकार हे सगळं कुणासाठी करतोय? आमच्यासाठी. मग कोणासाठी? आमच्यासाठी. अगं पोरी जीवर उदार होऊन असलं डील केलं या माणसाशी, मी आत्ताच नाही आतापर्यंत 100 वेळा केल्या असल्या गोष्टी, एक मॅटर घरापर्यंत येऊ दिला नाही, सगळे वार छाताळावर झेललेत आम्ही. पण आता ह्या मॅटरमध्ये आम्हाला आमच्या लेकीची मदत पाहिजे. का फिरून फिरून गंगा आहेस? तुला मदत करायची नसेल तर नको करूस, फक्त एक लक्षात ठेव, खरं तो सामंत काय मला सोडणार नाही, मला पकडून उचलून नेईल, हानबेडी करून आमचे हातपाय तोडेल, लोळा लंगडा पांगळा करून सोडत. टेड्डी तुला तुझा बाप लोळा पांगळा आंधळा असं जर बघायचं नसेल, तुझ्या आईचं पांढर कपाळ बघायचं नसेल, तर मग सही कर रणजित रावांची.
डॅडी, तुम्हाला फुपाट्यातनं बाहेर पडायचंय म्हणून मला आगीत ढकलू नका. ऐका माझ. पोरी, ही ऐकाय सांगायची वेळ कावास निघून गेलीय. ऐकलंच नव्हतं आत्ता फोनवर. तुला समज कळत, व्यवहार कळतो तुला, त्याचे परिणाम बी कळतात. आता सज्ञान आहेस हे अजिबात विसरू नकोस. बघ, तुझ्या डॅडीने सांगितलं ना 18 वर्ष पूर्ण. आणि डॅडी काय काय सांगणार ग तुला, आता तूच ठरव. तत्व महत्वाची का डॅडीचा जीव? आओ जेवायला चला की ताट वाढून घेतल्यात. आम्हाला नको जेवायला, उपास आहे आमचा. उपास? असा आधी नमधीच कसला उपास? ते तुझ्या लाडक्या लेकीला विचार ना कसला उपास ते. आम्हाला काय विचारते? आओ हे काय, जेवायला चला की. हा ग संजय, तुझ्या डॅडींना सांग की उपास आहे म्हणायला लागल्यात. डॅडी चला जेवायला, तुम्ही सकाळी पण काही खाल्लेलं नाहीये, थोडस जेवून घ्या. उगा अन्नावर कसला राग काढताय? ते अन्न आणि आम्ही बघून घेऊ काय करायचं ते. आणि फॉर युअर काइंड इन्फॉर्मेशन, आज रात्रीला आम्ही जेवणार नाही. हा संजूबाई, आता हे काय मधीच? कारण आम्ही शब्द दिलाय स्वतःला, जोपर्यंत त्या फॉर्मवर तू सही करत नाहीस तोपर्यंत आम्ही अन्नाचा कण पण घेणार नाही तोंडात. या पंजाबराव सरकारच्या मुखात एकतर जेवण तरी जाईल, नाहीतर उपाशी पोटी त्याच्या मुखात पंचप्राण तरी जातील. हे खानदानी माणसाचं खानदानी प्रॉमिस आहे, लक्षात ठेव. पैसे नको. नोकरांच्या पगारासाठी काढले होते, तुम्ही ठेवा. नाही बेबी मावशी, मी पुण्यांदा कधीच पत्ते खेळणार नाही. पत्ते नाही खेळणार का ग? नाही म्हणजे आता खरंच मूड नाहीये. हा हा, मूड नाही म्हणून आज खेळणार नाही सोय. मला वाटलं सोडलं का काय. काय तुमच सर्वेश, तुला स्वयंपाक नाही करायचं का? जी बनवायचं. आणि तुला अक्काची मदत नाही करायची का? मग जा की. संजय बस इकडे ये.